कुणेचो ब्रह्मेशानंद स्वामी लोकांक प्रवचनांनी सिंहावलोकनाचो सल्लो दिता। म्हापशा राष्ट्रोळी देवस्थानाच्या सत्कार सुवाळ्याक मगोचे आदले कांय म्हालगडे आशिल्ले। शिव जसो फाटल्यान वळून पळयता, फाटल्यान कितें घडटा ताचो अदमास घेता आनी फुडें वता, तशें तुमी म्हालगड्यांनी फाटल्यान पळोवपाचो वेळ आयला म्हणून ब्रह्मेशानंद स्वामीन म्हापशेकारांक शिव जायात म्हणून उपदेश दिलो। राष्ट्रवादीच्या समोर आहात, सीमेवरती आहात आणि अशा प्रकारच्या ज्यावेळी स्थानावरती तुम्ही बसलेले आहात, सिंहावलोकन करा, जरा मागे वळून पहा, विचार करा आणि मग सिंह जो आहे तो सिंह ज्याप्रमाणे जरा 10 पावलं चाललं की मागे जसा वळून पाहतो, तसे महापसा म्हणजे मोठे लोक तुम्ही जर समजा ठरवलं तसं वळून बघायचं जरा वेळ लागेल, कारण मोठी लोक आहे, मोठ्या लोकांना जरा वळून बघायला वेळ लागतो। पण तुम्ही जर मोठे लोक आहात तर सिंहावलोकन करायला विसरू नका, कारण मागे वळून पाहतो त्याला मागे काय घडलं हे समजतं आणि म्हणून मागचा विचार करायचा आहे आणि मग पुढे पाऊल टाकायचं आहे, कारण मागचा विचार करणारा मनुष्य जो आहे तो मागच्या गोष्टी विसरू शकत नाही, कारण मागचा अनुभव जो आहे तो त्याला पुढे सक्सेसफुल होण्यासाठी मदतगार ठरत असतो। आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी पुढे बघण्याच्या अगोदर जरा मागे वळून बघितलं पाहिजे की काय काय घडलं आणि त्यानंतर आम्ही पुढचा विचार जो आहे तो करायला पाहिजे। हा राष्ट्रोळी देव सीमेवरती आहे म्हणून हे सीमोल्लंघनही व्हावं। शिवसेनेचो मुखेली उद्धव ठाकरे 31 जानेर आणि 1 फेब्रुवारी गोंयांत येता। साळगांव कुंकळे ताच्यो जाहीर सभा जातल्यो। आदित्य ठाकरेच्यो कुंकळे आनी साळगांव ह्या 2 दिसांत बायक रॅली जातात। शिवसेना म्हणटा मोदीच्या रॅलीक खंय महाराष्ट्र आनी कर्नाटकांतल्यो एसटी आयिल्ल्यो। बोलवलंय की शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे हे 31 तारखेला गोव्यात त्यांचं आगमन होत आहे। 1-2 दिवस ते गोव्यात आहेत। गोव्यात त्यांची पहिली सभा ही साळगावला आहे। सभा 4:30 वाजता आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांची। त्यानंतर 1 तारखेला त्यांची सभा उद्धवजींची कुंकळीला आहे। ह्याशिवाय म्हापसा आणि पणजीमध्ये युतीच्या सभा होतील। प्रधानमंत्री येऊन गेले, खूप मोठी गर्दी झाल्याचं चित्र दिसलं। गोव्याच्या अनेक रस्त्यांवरती कर्नाटक रोड ट्रान्सपोर्टच्या बसेस मला दिसल्या। त्याच्यामुळे सभा कर्नाटकची होती की गोव्याची होती याच्याविषयी थोडं लोकांच्या मनात संभ्रम आहे। युवा सेना प्रमुख आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांचं आगमन गोव्याला होत आहे। तर त्यांचा रोड शो मोठ्या प्रमाणात कुंकळीमध्ये होईल। अवकातीची भाषा कोणी केली, काय केली, देशाला आणि महाराष्ट्राला सगळ्यांच्या अवकात माहीत असते। योग्य वेळी जनता अवकात दाखवत असते। महाराष्ट्राला एक परंपरा आहे चांगलं बोलण्याची मुख्यमंत्र्यांकडून, त्यांनी हा वारसा जपला पाहिजे। त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि मग अवकातीची भाषा बोलावी। बीजेपीक सत्तेचो माज चढला। गोयचो मुख्यमंत्री आयटी आसलो म्हणून रावणूय खंय शिकिल्लोच। सुभाष वेलिंगकाराचे पेडण्या बाबूच्या प्रचार सभेक वक्तव्य। मोगोचे सरकार आयल्यार बाबूक मेन मंत्रीपद दितले म्हणून उतर सुदीन ढवळीकारान दिला। भाजपाक सत्तेचो माज इतलो तकलेक चढलो की तांच्यांनी परत एकदा बऱ्याच वर्षांनी गेल्या फावट जे कॉर्पोरेशनची निवडणूक झाली पणजी शहराची, त्या कॉर्पोरेशनच्या निवडणुकीन मॅनिफेस्टो जो काढलो, जाहीरनामा जो काढलो, त्या जाहीरनामान परत एकदा पोर्तुगीजांचे काळे बीज जे आसा ते रोवपाचो प्रयत्न केलो। मनशांक माज कोण IIT शिकला, रावणूय IIT आशिल्लो त्या वेळेचो। उत्तर दिता ह्या व्यासपीठा वयल्यान पेडणेच्या बाबू आसगांवकार जेन्ना आमदार जातलो आणि आमचे सरकार जेन्ना गोंयांत येतले, एक प्रमुख मंत्रीपद ताजे कडेन आसतले। पेडणेकारांनी मुख्यमंत्री दिलो म्हणून बोवाळ बाबूसाहेब बांदोडकारूय मांद्रेंतल्यान मुख्यमंत्री दिल्लो
आणि ताणे भरीव अशें काम केलें, भरीव अशें गोंयांत योगदान केलें. पूण ताका निवडून दिल्लो मुख्यमंत्री आशिल्लो असो हाडून बसयल्लो गुळा ढेप कसो मुख्यमंत्री नाशिल्लो. 1.5 वर्स जाले हो शिकत आसलो आणि 1.5 वर्सांनी शिकलो तेन्ना गोंय 1500 कोटी बुडीत खात्यात आशिल्लें. पण माझ्या मतदारसंघाच्या भुरग्यांक फटयले 2,500 नोकरी दिता म्हटल्यार म्हाका उडयलो. तू खरो फुडलो चीफ मिनिस्टर जावपा जालो कित्याक दिवन 2,500 नोकऱ्यो. राष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा बाबू आसगावकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. घेऊया एक ब्रेक.